व्यवस्थित जरा व्यवस्थित आणायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जे बघितलं टोकन यंत्राद्वारे जे आपण बाजरी जी पेरलेली आहे, तर त्यामध्ये बघू शकताय तुम्ही आता या ठिकाणी बाजरी ती उगून आलेली आणि आपण त्यानंतर हा व्हिडिओ बनवतोय. तर या ठिकाणी यामधलं अंतर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, एक हिताचं या ठिकाणी सुद्धा आणि या ठिकाणी सुद्धा एक हिताचं अंतरच आपल्याला बघायला मिळालं आहे. म्हणजे एकदम जबरदस्त पद्धतीने हे टोकन यंत्र काम करते शेतकरी मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकताय. आणि बाजरीसुद्धा एकदम चांगल्या पद्धतीची उगून आलेली या ठिकाणी, तीन उगून आलेले या ठिकाणी सुद्धा तीन, तर अशी चांगल्या पद्धतीने बाजरी या ठिकाणी सुद्धा उगून आलेली आहे. तर असं या टोकन यंत्राचं काम असते शेतकरी मित्रांनो, असं या पद्धतीने तुम्ही बघू शकताय. अतिशय उत्कृष्ट प्रकारे आपण या टोकन यंत्राद्वारे पेरणी जी आहे ती करू शकतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो एवढेच होते. जर तुम्हाला हे यंत्र आवडले असेल आणि याविषयी संपूर्ण माहितीविषयी आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच शेतकरी मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढे. जय जवान जय किसान आणि वंदे मातरम.